हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आज मी कोणती रेसिपी घेऊन आलेली नाही। मी आज फक्त माझा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे। तो म्हणजे ग्रॉफर्सचा मी व्लॉग बनवलाय। ग्रॉफर्स हे ॲप्स तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता ग्रॉसरी किंवा हाऊस होल्ड आयटम ऑर्डर करण्यासाठी। जसं बिग बास्केट वगैरे आहे त्याप्रमाणेच ग्रॉफर्स आहे। आणि ग्रॉफर्सवरही बघितले MRPच्या रेट्स म्हणजे डिस्काउंट मिळतो तुम्हाला, थोडं कमी रेटने दिलं जातं। आणि इवन त्यांचे बरेचसे वेगवेगळ्या ऑफर्स आहेत डेली बेसिसवरती, म्हणजे क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्डच्या वेगवेगळ्या ऑफर्स आहेत। डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डने पेमेंट केल्यावरती तुम्हाला काही पर्टिक्युलर अमाऊंटचा डिस्काउंट मिळतो। आणि त्यांची डिलिव्हरी टायमिंग पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चूज करू शकता आणि अगदी वेळेवरती डिलिव्हरी येते। आणि सामानामध्ये बिस्किट किंवा रस्क आहेत ते बिलकुल तुटलेले वगैरे नाही आहेत, एकदम व्यवस्थित डिलिव्हरी केली जाते। तर मी तुम्हाला मी मागवले सामान आणि त्याच्यावरती मिळालं डिस्काउंट हे सर्व सांगणार आहे। हे सर्व वस्तू मी ग्रोफर्सवरून मागवलेत। आत्ताच त्याची डिलिव्हर दिली आहे। सर्व वस्तू अगदी व्यवस्थित डिलिव्हर केल्यात, म्हणजे काचेच्या बॉटल्स असो किंवा बिस्किट्स पण बिलकुल तुटलेले वगैरे नाही आहेत, एकदम व्यवस्थित त्यांनी डिलिव्हरी केली आहे। मी ही उडदाची डाळ मागवली आहे, ही अर्धा किलो आहे। मी तुम्हाला प्रत्येकाची प्राईस सांगते, त्याप्रमाणे तुम्हाला डिस्काउंट किती आहे ते कळेल। ही उडदाची डाळ 54 रुपीज आहे त्याची, अर्धा किलोची। ती आपल्याला मिळाली आहे 36 रुपीजला। आणि त्याच्यानंतर हे रवा मागवला मी, हा अर्धा किलो आहे। रवा 24 रुपीज हाफ KG आहे। तर ते MRP 30 रुपीज लिहिले, तो आपल्याला 17 रुपयाला हाफ KG मिळाला आहे। त्याच्यानंतर ह्या मनुका आहेत, मनुका पण काळ्या मनुका आहेत सीडलेस, 103 रुपीज त्याची प्राईज आहे। ही 73 रुपीजला मिळालेली आहे। आणि हे आहे पोहा आहे, पोहा आपल्याला हाफ KG 27 रुपयाचा मिळाला आहे। MRP काहीतरी 39 रुपीज आहे त्याच्यावरती। आणि हे आहेत शेंगदाणे आहेत, शेंगदाणे पण मी हाफ KG मागवलेत। तर हे आपल्याला मिळाले 46 रुपीज MRP आहे त्याची, आणि ते आपल्याला 44 रुपीजला मिळाले। ही मोहरी आपल्याला 22 रुपीजला मिळाली, जी 30 रुपीज प्राईस आहे, 200 ग्रॅम आहे। आणि मूग डाळ आहे, मूग डाळ मी 1 किलो मागवली आहे। ती आपल्याला 77 रुपीजची 163 रुपीजची आहे। आणि ती आपल्याला 1 KG 86 रुपीजला मिळाली आहे। त्याच्यानंतर ही मसूर डाळ आहे, मसूर डाळ 54 रुपीज आहे 1 KG, ती 35 रुपीजला मिळालेली आहे। सॉरी, हाफ KG मागवली मी 500 ग्रॅम, 35 रुपीज। आणि हे चवळी आहे आणि ती 59 रुपीची हाफ KG, ती आपल्याला 31 रुपीजला मिळालेली आहे। आणि हे आहे ज्वारीचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ हे हाफ KG 40 म्हणजे 2 पॅकेट्स मागवले हाफ KGचे, मला ते 50 रुपीजला 1 किलो मिळाले, म्हणजे 25 रुपीजला हाफ KG आहे। आणि नेक्स्ट आहे जिऱ्याचं पॅकेट आहे। जिरं आपल्याला मी 200 ग्रॅमचं पॅकेट आहे हे, ते 68 रुपीजचं आपल्याला 50 रुपीजला मिळाले। त्याच्यानंतर बाजरीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ हे 200 ग्रॅमचं पॅकेट आहे, 200 ग्रॅमची 2 पॅकेट मागवली आहे। हे आपल्याला 14 रुपयाचं 10 रुपयाला मिळालं, म्हणजे 20 रुपीजला मला 400 ग्रॅम ज्वारीचं पीठ आहे। ही मी साखर मागवली, साखर 42 रुपीज किलो भेटले मला। हे मी 5 पॅकेट मागवले, म्हणजे मला 5 किलो लागतेच महिन्याला कशी, त्याच्यामुळे मी 5 पॅकेट मागवली आहे। आणि साखरेची पण क्वालिटी चांगली वाटते मला। ही चणा डाळ आहे, चणा डाळ मला मी 1 किलो मागवली आहे। चणा डाळ मला 1 किलो 81 रुपीज प्राईज आहे, ती 65 रुपीजला पडली आहे। बाकी हे चिवड्याचे पॅकेट्स आहेत, जे चिवड्याचा 35 रुपीज आहे। आणि हे प्रभात घी म्हणजे तूप मागवलं मी, 520 रुपीज 1 KG आहे, आपल्याला डिस्काउंटने 394 रुपीजला मिळालं आहे। आणि ही बिस्किटवरती पण MRP वरती डिस्काउंट आहे थोडाफार। आणि
आणि हे बाकी हँडवॉश जर बघितलं तर 99 रुपीचं डेटॉल हँडवॉश आहे ते मला 89 रुपीजला मिळाले. आणि पार्लेचा बिस्किट्सचं पॅकेट 162ला मिळाले. सॉरी, पार्ले रसची मी चुकून जास्त मागवले. ॲक्च्युली 30 रुपीज एक आहे. 180 रुपीज हे मला 162 रुपीजला मिळाले. आणि हे उडदाची ही मला तूर डाळ आहे 1 kg, हाफ kg मागवले, जी 56 रुपीज MRP, ती मला 46 रुपीजला मिळाली आहे. आणि हे आहे गोदरेज पॉकेट बाथरूम फ्रेग्रन्स, जी 55 रुपीचं 51 रुपीजला आहे. कोलगेटचा पॅक मला 68 रुपीचं 65 रुपीजला मिळालं आहे. आणि नेव्हियाचा डिओ मागवला आहे मी, जो 190चा 171 रुपीजला मिळाला आहे मला. आणि संतूरचा 168चा पॅक आहे, तो 151ला. विम जेल मागवले 155 रुपीची बॉटल आहे, जी मला 124 रुपीजला मिळाली आहे. आणि जे फेमचं मी हेअर रिमूव्हर क्रीम मागवलं आहे, ज्याचं MRP आहे काहीतरी 59 रुपीज आहे, जो आपल्याला 38 रुपीजला समथिंग काहीतरी मला वाटतं 38 रुपीजला मिळाले. आणि सनफीस्ट हे सारांनी फोडले पॅकेट 35 रुपीज 33ला. डोमेक्स 85 रुपीजचं फ्लोअर क्लीनर 80 रुपीजला मिळाले. सर्फ एक्सेल जे आहे 168चं 1.5 किलोचं पॅक आहे, 151 रुपीजला आहे. डेटॉल हार्पिकचं 80 रुपीजचा जो बॉटल आहे ती आपल्याला 75ला मिळाली आहे. मॅगी टमॅटो केचप मोठी बॉटल हॉट अँड स्वीटची 152ची 122 रुपीजला. टाटा सॉल्ट 19 रुपीजचा 18 रुपीजला आहे. पार्लेचा 60 रुपीजचा पॅक हा 53 रुपीजला आहे. पतंजलीवरती काही डिस्काउंट नाही आहे. नॉर्मली डीमार्टचं पतंजलीच्या प्रॉडक्टवरती डिस्काउंट नसतो, जे 135 रुपीजच आहे आणि तेवढ्यालाच मिळालं. आणि लिस्ट्रीन आपल्याला 109चा 102ला. आणि पार्क एव्हन्यूचा डिओ 240 रुपीजचा आहे, तो आपल्याला 180 रुपीजला मिळाले. रिन ॲडव्हान्स सोप मागवला आहे, त्याच्यावरती काही डिस्काउंट नाही मिळाले. आणि पार्ले मोनाको आहे, त्याच्यावरती पण 50 रुपीजचा 2 पॅकेज जे 47 रुपीजला मिळाले. असे जे ब्रँडेड ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला थोडा डिस्काउंट आहे. जस्ट पतंजली सोडलं तर बाकी सगळ्या याच्यावरती थोडाफार डिस्काउंट आहे. तुम्ही नक्की दुसऱ्या ॲप्सवरून प्राईस कम्पेअर करून बघू शकता. तुम्हाला ग्रोफर्सचा व्लॉग माझा आवडला असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्हाला पण आवडला असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ऑर्डर करून, कारण ह्याची पॅकिंग वगैरे पण खूप छान आहे. व्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.